आणि माझी सेवा करण्यासाठी वी आर द डिफरेंट पार्ट्स ऑफ द बॉडी म्हणून आम्ही शरीराचे वेगवेगळे अवयव आहे and our service goes to God आणि आपली जी सेवा आहे ती देवाकडे जातो when you use the talent जे तुम्ही गुणाचा उपयोग करता for the body of Christ ख्रिस्ताच्या शरीरासाठी you're using it for Christ मग तुम्ही त्याचा उपयोग ख्रिस्तासाठी करत आहात we are all the body of Christ आम्ही सर्व ख्रिस्ताचे शरीर आहे and when we do service जे आपण सेवा करतो based on the talents आणि ज्या गुणाच्या आधारे glory goes to Christ मग सर्व महिमा गौरव ख्रिस्ताला जातो Christ is our body Hallelujah. You know we are in this week. हमें हा आठवड्याचा which is called the passion week. ज्याला उत्कृष्ट प्रेमाची आठवडा म्हणत आहे. The last week. किंवा शेवटचा आठवडा. Before our Lord gives his life for us for the whole world. आमच्या प्रभू पूर्ण जगासाठी प्राण देण्याच्या आधी. I gave a message on the Facebook and even in Pimpri. आणि मी फेसबुकवर आणि पिंपरीमध्ये देखील संदेश दिला आहे दॅट दीज आर द इटर्नल इव्हेंट्स की ही सार्वकालिक घटना आहे व्हिच आर व्हेरी इम्पॉर्टंट जी खूप महत्त्वाची आहे अँड आवर फादर वॉन्ट्स हिज चिल्ड्रन टू सेलिब्रेट आणि आमच्या पिताची इच्छा आहे की त्याचे लेकरे जे आहे त्यांनी साजरा केली पाहिजे देयर आर मेनी फेस्टिवल्स म्हणून खूप सण आहे देयर आर मेनी फीस्ट आणि खूप असा उत्सव आहे दॅट पीपल सेलिब्रेट जे लोक साजरा करतात सम पीपल सेलिब्रेट द सेलिब्रेशन काही लोक साजरा साजरा करत आहे they just want to have fun त्यांना फक्त मजा करायचा आहे so they just celebrate म्हणून ते फक्त उत्सव करतात this kind of festivals अशा प्रकारचे जे सण आहे some have earthly meaning आणि काय कायांकडे पृथ्वीचे अर्थ आहे it may add some earthly meaning आणि त्याच्यामध्ये काय पृथ्वीचे अर्थ जोडले जाऊ शकतो for this life या जीवनासाठी but the feast that we celebrate which is of the bible पण जे शास्त्राचे जे सण आम्ही साजरा करत आहे हेवनली ते स्वर्गीय आहे दे आर फॉर इटर्निटी ते सार्वकालिकसाठी आहे दे हैव अ मीनिंग त्यांच्यामध्ये एक अर्थ आहे फॉर आवर लाइफ आपल्या जीवनाकरिता पर्सनल लाइफ वैयक्तिक जीवनासाठी आमेन आमेन यू कॅन निग्लेक्ट एनी अदर फेस्टिवल इतर कुठल्याही सणाचा तुम्ही दुर्लक्ष करू शकता बट नॉट द फेस्टिवल ऑफ फीस्ट ऑर द इव्हेंट्स ऑफ द बायबल पण जे शास्त्राचे जे सण आहे किंवा जी घटना आहे की जे उत्सव आहे ते आपण टाळू शकत नाही यू नो देयर आर मेनी ट्रेडिशन्स दैट पीपल फॉलो आणि अनेक परंपरा लोक त्याचे अनुकरण करत आहे दो इट हैज नो हेवनली मीनिंग जरी त्याच्यामध्ये कुठलाही स्वर्गीय अर्थ नाही इटर्नल पर्पस किंवा सार्वकालिक हेतू नाही इट्स जस्ट अ मॅन मेड ट्रेडिशन फक्त मनुष्याने बनवलेली परंपरा आहे बट स्लोली it has been treated about the word of god पण सावकाश ह्या परंपरांना आम्ही देवाच्या वचनाच्या वर ठेवतो people have accepted the traditions आणि लोकांनी परंपरा स्वीकारले आहे as god's word जसे ते काय देवाचे वचन आहे so that's why before jesus could come म्हणून येशू येण्याच्या आधी on this earth ह्या पृथ्वीवर in the flesh देहामध्ये he saw that people had slowly put the traditions about the word of god त्यांनी पाहिले की जे लोक आहे त्यांनी सावकाश जे परंपरा आहे त्याला देवाच्या वचनाच्या वरती ठेवले आहे and they were living based on the tradition as if it is god's word आणि ते परंपरा अनुसार जगत होते जसं काय परंपरा देवाचे वचन होता slowly the devil put the man made tradition about the word आणि हळू हळू शैतानाने मनुष्याने बनवलेला परंपराला देवाच्या वचनाच्या वर ठेवले they didn't even realize it त्यांना समजले देखील नाही and they took it very seriously आणि त्यांनी ह्या परंपरेला खूप गंभीरतेने घेतले and they lived based on the tradition आणि परंपराच्या आधारे ते जगत होते which does not add any spiritual life जे कुठलाही आत्मिक प्रकाश जीवन देत नाही it has no connection with heaven त्याला स्वर्गाशी काय घेणे देणे नाही it is of no eternal purpose आणि ते काय कुठलाही सार्वकालिक हेतूचे नाही and they based their life on these traditions आणि ते आपले जीवन ह्या परंपरावर आधारित करत आहेत even christians do that आणि ख्रिस्ती लोक देखील असं करत आहेत there are some traditions that are harmless आणि असं काय परंपरा आहे ज्याच्यामध्ये कुठलाही इजा नाही but there are some traditions that are harmful पण असं काय परंपरा आहे जे आपला नाश करू शकतो there are some traditions or festivals whatever it is असं काय परंपरा किंवा सण आहे विच हॅज सिग्निफिकन्स ज्याच्यामध्ये महत्त्व आहे ऑर द इन्फ्लुएन्स ऑफ द डेव्हिल किंवा शैतानाचा प्रभाव आहे वी मस्ट नॉट सेलिब्रेट दिस आपण असं जे सण आहे त्याला साजरा करू नये ट्रेडिशन्स अँड सेलिब्रेशन्स आणि इतर परंपरा आहे सण आहे विच इज ऑफ नो इटर्नल व्हॅल्यू ज्याच्यामध्ये कुठलाही सार्वकालिक मोल नाही
You can partake of it. तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होऊ शकता. But don't think it will give you some eternal value. पण असं विचार करू नका ही जी परंपरा किंवा सण आहे तुमच्या जीवनाला काय सार्वकालिक मूल्य देणार. You need to be so balanced. म्हणून तुम्ही खूप संतुलित असले पाहिजे. You must know what you are doing. तुम्हाला समजले पाहिजे तुम्ही काय करत आहात. See, we are living from the heaven focus. आम्ही स्वर्गाच्या ध्येयाने जगत आहे. Not the earth focus. आणि पृथ्वीच्या ध्येयाने नाही. When you live from the above life. ज्या तुम्ही वरच्या जीवनाने जगत आहे. That's the right way of living. आणि तो योग्य रीती आहे जगण्याविषयी. In fact, the Lord said, the Bible says, खरोखर शास्त्र म्हणत आहे, He that hath the life of the Son has real life. ज्याच्याकडे पुत्राचे जीवन आहे त्याच्याकडे खरा जीवन आहे. And he is really living. आणि तो खरा जीवन जगत आहे. Our living is based on heaven life. आमचे जे जीवन आहे स्वर्गीय जीवनाच्या आधारे आहे. You are called to live from above. तुम्हाला सांगितले गेले आहे की तुम्ही वरून जगले पाहिजे. Not from below. खालून नाही. Amen. Amen. Either that does not have the life of the Son does not have life. आणि ज्याच्याकडे पुत्राचं जीवन नाही त्याच्याकडे जीवन नाही. God doesn't want you to live the life which is not of heaven. आणि देवाची इच्छा नाही की तुम्ही असं जीवन जगले पाहिजे जी स्वर्गाची नाही. God is not selfish. देव काय स्वार्थी नाही. No. नाही. He wants us to live our life. त्याची इच्छा आहे की आपण आपलं जीवन जगले पाहिजे. But by the way of heaven. पण स्वर्गाच्या मार्गाने. Whatever you see. आणि जे काही तुम्ही पाहता. You see by the heaven life. तुम्ही स्वर्गाच्या जीवनाने बघा. And you will know what is priority. आणि तुम्हाला समजेल की कुठल्या गोष्टीला आपण प्राधान्य दिले पाहिजे. What is of eternal value. आणि कुठल्या गोष्टीला सार्वकालिक मूल्य आहे. What is of earthly value. आणि पृथ्वीच्या मूल्य काय आहे. What is temporary. आणि तात्पुरता काय आहे. What is permanent. आणि जी कायम आहे ती काय आहे. What is valuable. आणि जी मूल्यवान आहे. What is not valuable. जी मूल्यवान नाही. Only heavenly person can live that life. फक्त स्वर्गीय जीवन असं व्यक्ती असं जीवन जगू शकतो. Otherwise others also living. नाहीतर इतर लोक देखील जगत आहेत. Living the earth life. पण ते पृथ्वीचे जीवन जगत आहे. When you live the earth life. जेव्हा तुम्ही पृथ्वीचे जीवन जगता. It is always for self. ती नेहमी स्वतःसाठी असते. When you live the heaven life. जेव्हा तुम्ही स्वर्गाचे जीवन जगता. It is for God. ती फक्त देवासाठी असते. Amen. Amen. That's the right living. आणि ती योग्य जगणे आहे. So now let us come to these festivals. आपण ह्या सणांकडे येऊ. In the Bible, शास्त्रामध्ये we have festivals. आपल्यामध्ये अनेक आपल्याकडे अनेक सण आहे. Which are very important. जी खूप महत्त्वाची आहे. Like the birth of Jesus. जसे येशू ख्रिस्ताचा जन्म. The death of Jesus. येशू ख्रिस्ताचा मृत्यू. Resurrection of Jesus. येशू ख्रिस्ताचा पुनरुत्थान. The ascension of Jesus. येशूचा स्वर्गरोहण. His coming back. त्याच्या परत येणे. These are festivals, feasts, or events which has eternal value. आणि हे असं सण आहे उत्सव आहे घटना आहे ज्याच्यामध्ये सार्वकालिक मोल आहे. Which has happened for us. जी आपल्यासाठी घडलेली आहे. Amen. Amen. It has personally happened for us. आणि ती वैयक्तिक रीत्या आपल्यासाठीच ही घटना घडलेली आहे. How can we neglect these events? आणि ह्या घटनांचे आम्ही दुर्लक्ष कसं करू शकतो? Which really gave us life. जो खरोखर आपल्याला जीवन दिले. And living. आणि जग जीवन दिले. And opened the door of heaven for us. आणि स्वर्गाचे दार आपल्यासाठी उघडले. Now the life of heaven that we are living today. आणि आज जे स्वर्गाचे जीवन आम्ही जगत आहे. Is because of these events. ती फक्त ह्या घटनांमुळे आहे. Every event प्रत्येक घटना is of Jesus. प्रत्येक घटना येशूचीच आहे. Amen. Amen. Every event प्रत्येक घटना is of Jesus. ती फक्त येशूची आहे. Not for himself. स्वतःसाठी नाही. But for us. पण आपल्याकरिता. Amen. Amen. Every event प्रत्येक घटना that took place जी घडली was for us. ती फक्त आपल्यासाठी होती. Because Jesus mission कारण येशूचा ध्येय was to save us. फक्त आपला तारण करण्यासाठी. Amen. Amen. That was God's plan. आणि ही देवाची योजना होती. That we receive the totality of the blessing of God. की देवाची जी आशीर्वादाची जी पूर्णत्व आहे ते सर्व आपल्याला प्राप्त झाले पाहिजे. We know who God is. आपल्याला माहिती आहे देव कोण आहे. How great he is. किती महान देव आहे. Amen. Amen. And imagine his blessing. आणि कल्पना करा त्याची आशीर्वाद. What it could be, what it is. आणि ती काय असू शकतो आणि ती काय आहे. He didn't want us to lose any blessing. आणि त्याची इच्छा नव्हती की आपण कुठलाही आशीर्वादाला गमावले पाहिजे. Enjoy it fully. जेणेकरून आम्ही पूर्णपणे त्याच्या आशीर्वादाचा आनंद घेतले पाहिजे जसं तो आहे. That's what the prodigal son's father could say, all that is mine is yours. म्हणून उद्धव पुत्राचा पिता म्हणू शकला की सर्व जी माझी आहे ती तुझी आहे. Amen. Amen. All that is mine सर्व जी माझी आहे is yours. ती तुझी आहे.
look at this. आणि ह्या गोष्टीकडे बघा. That's the way. That's what God says. आणि असंच देव म्हणत आहे. All that is mine. सर्व जी माझी आहे. Is yours, my child. ती तुमची आहे माझे लेकरू. To make it yours. आणि तुमच्या बनवण्यासाठी. The Lord came. प्रभू येशू आले. With a mission. एका ध्येयाने. He lived not for himself. आणि येशू स्वतःसाठी जगला नाही. Even for a fraction of a second. आणि एका क्षणासाठी देखील तो स्वतःसाठी जगला नाही. He could have lived his own life. आणि तो आपला स्वतःचा जीवन जगू शकत होता. पण नाही. Not my will. पण माझी इच्छा नाही. Let your will be done. तुझी इच्छा होऊ दे देवा. According to our father's perfect plan. आपल्या पिताच्या परिपूर्ण योजना अनुसार. He lived totally with the mind of a father. आणि पूर्णपणे पिताच्या मना अनुसार येशू ख्रिस्त जगला का? That we may receive the ultimate eternal blessings. जेणेकरून आपल्याला शेवटचा सार्वकालिक आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून. Amen. Amen. There's nothing left that you cannot enjoy. आणि असं कुठल्याही गोष्टी उरलेला नाही ज्याचा आपण आनंद घेऊ शकत नाही. Hello. There's nothing that God will hold from you. आणि अशी काय गोष्टी नाही जे देवाला तुमच्यापासून पाहिजे. That you enjoy fully. जेणेकरून तुम्ही पूर्ण आनंद घेतला पाहिजे म्हणून. That's the heart of God for you. आणि असंच देवाची हृदय आहे तुमच्यासाठी. You know, when I think of the people, those who don't know Jesus. जेव्हा मी त्या लोकांविषयी विचार करतो ज्यांना येशू ठाऊक नाही. What a blessing they are losing. आणि किती महान आशीर्वाद ते गमवत आहे. They don't need to do anything. त्यांना काहीही करायची गरज नाही. Just know the truth. फक्त सत्य जाणून घ्या. And the ultimate, the complete, the eternal blessing is theirs. आणि शेवटचा परिपूर्ण सार्वकालिक आशीर्वाद त्यांची आहे. Amen. Amen. See, whatever God created. आणि ज्या कुठल्याही गोष्टीच्या देवाने निर्माण केला. You can enjoy freely. तुम्ही त्याच्या मोफत रीतीने आनंद घेऊ शकता. Amen. Amen. He'll give you dominion. तो तुम्हाला सत्ता देणार. Didn't he give dominion to Adam and Eve? त्यांनी आदम व हव्वाला सत्ता नाही दिले का? All the works of his hands. त्याच्या सर्व हातांच्या कामावर. Amen. Amen. Do you remember that? तुमच्या लक्षात आहे का? He created everything. त्यांनी प्रत्येक गोष्टीचा निर्माण केला. And he said, man. आणि त्यांनी सांगितले मनुष्य. You rule. तू राज्य कर. You have dominion. आणि तुम्ही सत्ता गाजवा. You enjoy. तुम्ही आनंद करा. Everything. प्रत्येक गोष्टीचा. See, that is God's heart for you. आणि हीच देवाची हृदय आहे तुमच्यासाठी. Let's not miss it. आपण ते चुकू नये. Amen. Amen. So these feasts are of eternal value. म्हणून ही जी सणे आहे सार्वकालिक मोलाची आहे. Those Christians who only come during the feast days. ते ख्रिस्ती जे फक्त सणाच्या दिवशी येतात. Once in a year. आणि वर्षात एकदा येतात. Have actually not understood. त्यांना खरोखर समजले नाही. The real meaning of this feast. ह्या सणांचा खरा अर्थ त्यांना अजूनही समजले नाही. That's what Holy Spirit told me. आणि असंच पवित्र आत्माने मला सांगितलं. If they really understood it. जर त्यांना खरोखर समजले असते. They would be faithfully representing, enjoying, believing and receiving the blessings of all these events. आणि ह्या सर्व सणांचा जे आनंद आहे किंवा आशीर्वाद आहे ते विश्वासूपणाने आनंदाने स्वीकारले असते. Amen. Amen. See, God has set a race. आणि देवाने आपल्या पुढे एक धाव मांडून ठेवला आहे. You have to finish it. तुम्ही ते धाव संपवले पाहिजे. Didn't Paul say? पौलाने सांगितले नाही का? I've run the race. मी धाव पूर्ण केला. I've finished the course. आणि मी तो धाव शर्यत पूर्ण केला आहे. मी विश्वास राखून ठेवला आहे. Holy Spirit inspired him to write that way. आणि पवित्र आत्माने त्याला प्रेरित केले असं लिहिण्यासाठी. आणि ती फक्त त्याच्यासाठी नव्हता. It is for all the born again Christians. आणि ती गोष्टी सर्व नवीन जन्मलेले ख्रिस्तींसाठी आहे. देवाने तुमच्यासाठी एक धाव ठेवलेला आहे. You must finish the course. तुम्ही ते धाव पूर्ण केला पाहिजे. You know, one thought I had. आणि एक विचार माझ्यामध्ये आहे. Which I put forth. जो मी मांडलेला आहे. I won't go into the detail. आणि मी सविस्तर मध्ये जाणार नाही. I won't try to justify. आणि मी न्याय निवाडा करायचा प्रयत्न करणार नाही. But what I want to tell you is this. पण मला तुम्हाला काय सांगायची इच्छा आहे ती अशी आहे. You know, we have two options. आपल्याकडे दोन पर्याय आहे. Either you work now. एकतर आता तुम्ही काम करा. Finish the race. आणि धाव पूर्ण करा. And be taken in the rapture. आणि आपण स्वर्ग रोहणात घेतले जाणार. Oh. किंवा be left behind for the tribulation. किंवा महान संकट काळाच्या वेळेमध्ये आपण मागे राहणार. And work then. आणि मग त्या वेळेत आपण काम करू. Hello. See, if God takes all believers. जर प्रभूने सर्व विश्वासूंना वर घेऊन गेले. Who will preach to the unbelievers during tribulation? मग महान संकट काळाच्या वेळेमध्ये अविश्वासू लोकांना कोण प्रचार करणार? God will not use the unbelievers. आणि देव अविश्वासू लोकांचा उपयोग करणार नाही. God needs his people, no? आणि देवाला त्याचे लोक पाहिजे ना? Hello.
think. I'm not going to go more in detail. आणि विचार करा मी अधिक सविस्तर मध्ये जाणार नाही. But I just put a point before you. पण मी फक्त तुमच्या पुढे एक मुद्दा मांडला आहे. We have two options. आपल्याकडे दोन पर्याय आहेत. Either you can laze around, not work now. आता एकदा तुम्ही आळशी व्हा आणि काम करू नका. Because God doesn't want you to lose the reward. कारण देवाची इच्छा नाही की तुम्ही प्रतिफल मुकवले पाहिजे. Then it's better we take the second option. नाहीतर उत्तम आहे की आपण दुसरा पर्याय घेतला पाहिजे. Wait for the tribulation. संकट काळाची वाट बघितले पाहिजे. And work then. आणि तेव्हा तुम्ही काम करा. But the tribulation period is very very difficult. पण महान संकट काळाची जी वेळ आहे खूपच कठीण वेळ आहे. Because the antichrist will be ruling. कारण ख्रिस्त विरोधक राज्य करणार. I don't want to speak more on this. मला ह्याच्यावर अधिक सांगायची इच्छा नाही. Whether it is true or false or justification, I'm not going to say all. खरा आहे खोटा आहे मला कुठल्याही गोष्टीचा न्याय करायचा नाही. But I just leave this point before you. पण हा मुद्दा मी तुमच्या पुढे ठेवतो. Amen. Amen. Be faithful. तुम्ही विश्वासू रहा. This is our time. आणि ही आपली वेळ आहे. Amen. Amen. Whatever talents God has given you. आणि जी काय वेळ प्रभूने आपल्याला दिलेली आहे. It is not for yourself. आणि ती तुमच्या स्वतःसाठी नाही. It is for the body of Christ. ती ख्रिस्ताच्या शरीरासाठी आहे. Amen. Amen. This is the different parts of the body. आणि हे शरीराचे वेगवेगळे अवयव आहे. Hand has its own talent. आणि हातामध्ये त्याच्या स्वतःचे गुण आहे. Legs have its own talent. आणि पायामध्ये त्याच्या स्वतःचे गुण. Every part is gifted by God. आणि प्रत्येक जी अव्यय आहे त्याचे ते प्रभूने आम्हाला एक भेट म्हणून दिलेली आहे. Not to serve self only. स्वतःची फक्त सेवा करायला नाही. But to self, but to serve the body. पण पूर्ण शरीराची सेवा करण्यासाठी. To serve me. आणि माझी सेवा करण्यासाठी. So we are the different parts of the body. म्हणून आम्ही शरीराचे वेगवेगळे अव्यय आहे. And our service goes to God. आणि आपली जी सेवा आहे ती देवाकडे जातो. When you use the talent जेव्हा तुम्ही गुणाचा उपयोग करता for the body of Christ ख्रिस्ताच्या शरीरासाठी you're using it for Christ मग तुम्ही त्याचा उपयोग ख्रिस्तासाठी करत आहात. We are all the body of Christ. आम्ही सर्व ख्रिस्ताचे शरीर आहे. When we do service जेव्हा आपण सेवा करतो based on the talents आणि ज्या गुणाच्या आधारे the glory goes to Christ मग सर्व महिमा गौरव ख्रिस्ताला जातो. Christ is our body. He is the body of Christ. कारण आम्ही ख्रिस्ताचे शरीर आहे. आमेन. आमेन. सो यूज योर टॅलेंट्स. म्हणून तुमच्या गुणांचा उपयोग करा. डोंट बी प्राउड. आणि गर्विष्ठ होऊ नका. यू डिडंट रिसीव इट बेस्ड ऑन योर क्वालिफिकेशन. आणि तुमच्या पदवी अनुसार तुम्हाला हे गुण मिळाले नाही. इट इज गॉड हू डिसाइडेड टू गिव यू. आणि देवानेच निर्णय केला की तो तुम्हाला हा गुण देणार. ऑल ऑफ यू हॅव टॅलेंट्स. आणि तुम्हा सर्वांमध्ये गुण आहे. It doesn't matter big or small. आणि छोटा गुण किंवा मोठा गुण ह्याच्यामध्ये काही फरक नाही. आत्मिक जगामध्ये big and small is not a matter at all. Motha va chota goshti mulis mahatvachi mudda nahi. That thought does not even arise. Ani to vichar manat dekhil yet nahi. Who is great, who is small? Ani kon mahan ahe, kon chota ahe? The angels have different rankings. Ani devdutan kade vegvegle shreni ahe. Never that thought comes. Pan asa vichar kadhi tyancha manat yet nahi ki mi motha ahe. He is small. To chota ahe. I am superior. Ani mi shreshth ahe. He is inferior. Ani to khalcha darjacha ahe. Is of the flesh. आणि तो जो विचार आहे देहाचा आहे. Earth life. या पृथ्वीच्या जीवनाची आहे. Not heaven life. स्वर्गाच्या जीवनाची नाही. We are asked to live heaven life. आपल्याला सांगितले गेले की आपण स्वर्गाचे जीवन जगले पाहिजे. Earth life. पृथ्वीचे जीवन. Praise the Lord. Hallelujah. Today we learn. आज आपण शिकणार आहे. That how when everything is fine in our lives. की जेव्हा प्रत्येक गोष्टी आपल्या जीवनामध्ये नीट असतो. When your life is coasting. आणि जेव्हा तुमचं जे जीवन आहे मौसूद चालू आहे. It's going on fine. आणि चांगले चालू आहे. Your prayer has been answered. तुमच्या प्रार्थनेचा तुम्हाला उत्तर मिळाले आहे. You have no problems. तुम्हाला कुठलाही संकट नाही. You are successful. तुम्ही यशस्वी आहात. The thing that you were praying for has been answered. आणि ज्या गोष्टीसाठी तुम्ही प्रार्थना केले त्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला मिळाले. Now everything seems fine. आता प्रत्येक गोष्टी तुम्हाला चांगले दिसते. How when you are in this position of success. आणि जेव्हा तुम्ही या यशाच्या पदात आहे. That this point of time you could face the greatest temptation of your life. वत मोठा मोह असू शकतो. And how at this point of time you need to be prepared. आणि कसे ह्या वेळेमध्ये तुम्ही तयारीत असले पाहिजे. हालेलुया. हालेलुया. आमेन. And for that as we were going through last week we are going to take the example of Joseph again. आणि मागच्या आठवड्यात जसं आम्ही पाहत होते तसंच आम्ही योसेफचं उदाहरण आज घेणार आहे. हालेलुया.
Amen. How, when you are successful, that is the time your greatest temptation can come forward. आणि कसं जेव्हा तुम्ही यशस्वी आहात तेव्हा तुमच्या जीवनात सर्वात मोठा मोह येऊ शकतो. We all studied on the hardships that Joseph faced. आणि सर्व जे कठीण गोष्टीतून जे योसेफ गेले त्या सर्व गोष्टींविषयी आपण अभ्यास केले. Amen. His own brothers sold him into slavery. आणि त्याच्या स्वतःच्या भावाने त्याला गुलामगिरीत विकून टाकले. There he was accused of committing adultery which he never did. आणि तिथे त्याला व्यभिचार करण्याविषयी दोष लावण्यात आले जो त्याने कधीच केला नव्हता. He was in prison. तो तुरुंगात होता. Amen. Amen. A life of hardships. आणि कठिनाईची जीवन होता. Nothing seemed to be going his way. आणि कुठल्याही गोष्टी त्याच्या मार्गातून चालत नव्हता. Finally. शेवटी. Amen. After all these years of hardships. आणि या सर्व कष्टाच्या जीवनानंतर. He finally stands before Pharaoh. तो शेवटी फारो पुढे उभा राहतो. Amen. And he interprets the dreams of Pharaoh. आणि फारोच्या स्वप्नाचा तो अनुवाद करतो. Amen. Pharaoh becomes very happy. फारो खूप आनंदित होतो. He hands him over his ring. आणि त्याच्या अंगठी तो योसेफला देतो. And he tells Joseph. आणि म्हणतो योसेफला. Now you're the second most powerful man in Egypt. Hallelujah. आणि आता मिस्र देशामध्ये तू दुसरा सर्वात मोठा व्यक्ती आहे. Amen. I'm the most powerful. मी सर्वात सामर्थ्यशाली आहे. Just because of the throne I'm going to be above you, but else the entire Egypt, its entire army, its entire all the soldiers, all the people, all are under you. आणि फक्त सिंहासनामुळे मी तुझ्या वर आहे. मग त्याच्यानंतर सर्व जे शिपाई आहे, सर्व जे सेना आहे, ते सर्व तुझ्या खाली आहे. From a prisoner, आणि एक कैदी पासून, to the most powerful man in Egypt. आणि सर्वात मोठा सामर्थ्यशाली व्यक्ती होतो तो मिसर देशात. And you know, Egypt was a superpower then. आणि मिसर त्यावेळेस खूप मोठा देश होता. It was the most powerful country in the world. आणि जगामध्ये तो खूपच सामर्थ्यशाली देश होता. That made Joseph one of the most powerful man in the entire world. आणि पूर्ण जगामध्ये ह्या गोष्टीला योसेफला सर्वात मोठा मनुष्य बनवले जगामध्ये. Now when he is successful. आता जेव्हा तो यशस्वी आहे. We need to study his attitude. आपण त्याचा स्वभाव शिकलो पाहिजे. That after being successful also. की यशस्वी झाल्यानंतरही. How does this man behave? की हा व्यक्तीचा वर्तन कसा आहे? Does he still keep trusting on God? Ajuni to devar bharosa karat ahe ka? Does he still keep depending on God? Ke ajuni to devar avlambun ahe ka? Or he says now I'm very powerful enough. Kya to manto mi khup samarthshali ahe ata? I can take my own decisions. Ata mi majya swartacha nirnay ghu shakto. I can do things the way I want to. Ani jasa mala goshti paje tasa mi karu shakto. I'm the most powerful man now. Ata mi khup samarthshali manushya ahe. Amen. But the good thing is. Pan changla goshti ashi ahe. Even when Joseph became successful. Ani Joseph yashasvi zalyanantar hi. He did not do anything of his own will. He still trusted the Lord. Hallelujah. Tani swatachi ichha kadhis kela nahi tarihi tani purna bharosa prabhuvar khela. Even when everything was working good in his life. Ani jya pratyek gosti tacha jivnat vyavasthit hota tevahi. You know, it is very easy to trust God when there are problems. Ani jya samasya asta teva prabhuvar bharosa karne soicha ahe. You know, in America when the 9/11 attacks had happened, all the churches were full. Ani America madhe 9/11 chi jya hamla jhali sarva je mandli hote ti pur bharpur jhali. Ask this question to yourself also. Ani swatala dekhil ha prashna vichara. When you have problems. Jya tumcha madhe samasya asta. That is the time you seek the Lord the most. Ani tya veles तुम्ही अधिक प्रभूची शोध करता. Am I right? मी बरोबर आहे का? And when there are no problems you don't seek the Lord as much. आणि ज्या समस्या नसतात तेव्हा तुम्ही अधिक प्रभूची शोध करत नाही. Because now the problem is done. कारण आता समस्या तर दूर झाली. I don't need to seek the Lord much. आता मला अधिक प्रभूची शोध करायची गरज नाही. I don't need to come to church. आता मला मंडळी त्याची गरज नाही. I don't need to be God dependent. आणि मला देवावर अवलंबून राहायची गरज नाही. In fact when everything is going right you need to be more dependent on God. आणि खरोखर ज्या प्रत्येक गोष्टी व्यवस्थित आहे तेव्हा तुम्ही अधिक प्रभूवर अवलंबून राहिले पाहिजे. Because that can be your greatest temptation and your greatest fall. आणि तो तुमचा सर्वात मोठा मोह आणि सर्वात मोठा पतन असू शकतो. जोसेफ योसेफ आफ्टर बिकमिंग पावरफुल आणि सामर्थ्यशाली झाल्यानंतर ही डिड नॉट टेक रिवेंज. त्यांनी सूड घेतला नाही. डिड ही? नो. त्यांनी घेतला का? ही डिड नॉट टेक रिवेंज फ्रॉम पॉटिफर. आणि त्यांनी पॉटिफर पासून बदला घेतला नाही. नीदर फ्रॉम हिज वाइफ. आणि त्याच्या पत्नीकडून देखील नाही. हू अक्यूज्ड हिम ऑफ अडल्ट्री. ज्यांनी त्याच्यावर व्यभिचार विषय दोष लावले. ही डिड नॉट डू एनीथिंग. ज्या त्यांनी काय केला नाही तेव्हा He did not take revenge. आणि त्यांनी काय सूड घेतला नाही. You see that even after becoming successful, even after becoming powerful, even after all the power was in his hands, he did not utilize it for the wrong reasons. He still stayed God dependent. आणि तो यशस्वी झाल्यानंतर सर्व शक्तिमान झाल्यानंतरही त्यांनी सूड उगवला नाही तरी तो देवावरच अवलंबून राहिला. Amen. He had the dreams. आणि त्याच्याकडे
He had the dreams. आणि त्याच्याकडे स्वप्न होतं. What did he see? आणि त्याने काय पाहिले? He saw his father, mother, brothers bowing down before him. आणि त्याने पाहिले की त्याचे पिता, आई आणि सर्व भाऊ त्याच्यापुढे नमन करत आहेत. He had the entire army of Egypt. आणि त्याच्याकडे मिसरचा पूर्ण सेना होता. He could have gone to his brothers and says, "Bow your knee now." आणि तो त्याच्या भावांकडे जाऊन म्हटला शकत होता की माझ्यापुढे आता नमन कर. Anyways, I saw the dream. आणि मी तर स्वप्न पाहिले आहे. God gave me the dream. देवाने मला तो स्वप्न दिलं. Maybe God gave me the power also so that I can make this dream come to pass. आणि कदाचित देवाने मला ही सामर्थ्य दिले जेणेकरून मी जे स्वप्न पाहिले ते मी घडून आणू शकतो. He did not do that. पण योसेफाने असं केलं नाही. He waited. आणि त्याने वाट पाहिले. Amen. When he was 17 years old, he saw the dreams. जेव्हा तो 17 वर्षाचा होता तेव्हा त्याने तो स्वप्न पाहिले. When he was 30 years old, जेव्हा तो 30 वर्षाचा झाला. After how many years? 13 years. आणि किती वर्षांनंतर? 13 वर्षांनंतर. 13 years of problems. आणि 13 वर्ष समस्याची. He stood before Pharaoh. मग तो फारोपुढे उभा राहिला. First positive thing. आणि प्रथम सकारात्मक गोष्टी. Listen. ऐका. And after 9 more years, आणि अजून 9 वर्षांनंतर, his brothers bow down before him. त्याचे जे भाऊ होते योसेफा पुढे नमन केले. 13 plus 9 is how much? आणि 13 आणि 9 किती आहे? 22. 22 आहे. After 22 years, आणि 22 वर्षांनंतर, the dream that he saw in God's time was fulfilled. आणि जो स्वप्न त्याने देवाच्या वेळेमध्ये पाहिले तो पूर्ण झाला. But he didn't try to fulfill it on his own. पण त्यांनी स्वतः हे स्वप्न पूर्ण करायचा प्रयत्न केला नाही. One side we have Joseph. एका बाजूला योसेफ आहे. Let's take another example of David. आपण दाविदाचा दुसरा उदाहरण घेऊ. What did he do when he was successful? आणि जेव्हा तो यशस्वी झाला त्यांनी काय केला? He was 17 years old when Samuel anointed him. तो 17 वर्षाचा होता जेव्हा सॅम्युएलने त्याला अभिषेक केला. Yeah. And he was 30 years old. आणि जेव्हा तो 30 वर्षाचा झाला. When he started reigning over Judah, one province. मग तो यहूदावर राज्य करायला सुरू केलं एक राष्ट्रावर. And after 7 more years. आणि अजून 7 वर्षांनंतर. He reigned over Israel. मग तो इस्रायलवर राज्य केलं. How many years? किती वर्ष? 20 years. 20 वर्षांनंतर. Today people going into ministry want one day church should be full. Miracles should happen one day. आणि लोकांना जेव्हा ते सेवात जाते त्यांना एक दिवसामध्ये चमत्कार झाले पाहिजे, त्यांची सेविका वाढली पाहिजे. it should prosper. आणि एका वर्षामध्ये समृद्ध झाले पाहिजे. These people waited for 20 years, 22 years. Moses waited for 40 years. आणि हे लोक 20, 22 आणि मोशेने तर 40 वर्षापर्यंत वाट पाहिले. Amen. Before positive things started happening. आणि सकारात्मक गोष्टी होण्याच्या आधी. But you don't want to wait. Preparation time you don't want. पण तुम्हाला तयारीची वेळ नको. You just see the end result. तुम्ही फक्त शेवटचा परिणाम पाहत आहे. Anyways. तरीही. David became successful. David yashashvi zala. Became king. To raja zala. Power. Samarthya. You know what he does? Ani to kay karto? See the difference between Joseph and David now. Ani Joseph ani David madhe farak baga. The word of God says. Devacha vachan manat ahe. When it was time for kings to go for battle. Ja samay hoti je ki rajani yuddhasathi gela paije. David gets up in the noon. Ani David dupari uthto. Means what? म्हणजे काय? If he gets up in the afternoon, जर तो दुपारी उठतो, means he was sleeping all day. म्हणजे तो पूर्ण दिवस झोपत होता. True? खरं आहे. If he's getting up in the afternoon, means he's been sleeping all day. आणि जर तो दुपारी उठत आहे म्हणजे पूर्ण दिवस तो झोपत होता. His success had made him lazy. आणि त्याच्या यशाने त्याला आळशी बनवला. He didn't want to do anything now. त्याला आता काय करायची इच्छा नव्हती. That's how the war starts. When it was time for kings to go for battle. आणि असंच वचन सुरू होतं जेव्हा समय होता, वेळ होता की राजांनी युद्धासाठी गेला पाहिजे. God wanted him to go there. आणि देवाची इच्छा होता की दाविद युद्धाला गेला पाहिजे. He was successful. तो यशस्वी होता. He had people under him. आणि त्याच्या खाली लोक होते. He had his army. त्याच्या सेना होता. So why should I do? म्हणून मी काय करू? Why should I be dependent on God? आणि मी देवावर का अवलंबून राहू? Let me sleep. मी झोपी जातो. I'm successful now. I don't need God. आता मी यशस्वी आहे, मला देवाची गरज नाही. He gets up in the afternoon. तो दुपारी उठतो. Sees a woman. आणि एक स्त्रीला पाहतो. Commits adultery with her. आणि तिच्याबरोबर व्यभिचार करतो. Kills her husband. आणि तिच्या पतीला मारून टाकतो. You see the fall after success. आणि तुम्ही बघितले यशानंतर त्याच्या पतन. And then for the rest of his life he suffered. आणि मग त्याच्या बाकी जो आयुष्य होतं त्याच्यामध्ये त्यांनी खूप कष्ट सोसला. Amen. Why? का? He was not prepared. कारण तो तयारीत नव्हता. And you know God. आणि माहिती आहे देव. After he committed these sins, said very beautifully. आणि हे पाप केल्यानंतर देवाने सुंदर रीतीने सांगितले. God said, "Why have you not trusted me?" आणि देवाने सांगितले, तू माझ्यावर का भरोसा केला नाही? Why have you despised me? आणि माझा तिरस्कार तू का केला?
His murder and his rape were wrong. Agreed. It was wrong. हत्या व बलात्कार चुकीचा होता. But God's focus was, why did you despise me? पण देवाचा लक्ष होता की तू माझा तिरस्कार का केला. Why didn't you trust me? तू माझ्यावर भरोसा का केला नाही. God said, if you wanted more, I would have given you. आणि देवाने सांगितलं जर तुला अधिक पाहिजे मी तुला दिला असता. You should have been dependent on me. तू माझ्यावर अवलंबून राहिला पाहिजे होता. But you took Bathsheba because you had power. पण तू बतशेबाला घेतलं कारण तुझ्याकडे सामर्थ्य होता. If you wanted more, you could have been God dependent, asked me, I would have given you more. आणि जर तू देवावर अवलंबून असता तू मला मागितलं असते मी तुला अधिक दिले असते. You stopped being dependent on me. आणि तू माझ्यावर अवलंबून राहायचे थांबवले. You did because you had power. आणि तू असं केलं कारण तुझ्याकडे सामर्थ्य होता म्हणून. It is sad, believers. आणि दुखाची गोष्ट आहे विश्वासूनो. When everything is fine, you don't find the importance to come to church or remember God. आणि जेव्हा प्रत्येक गोष्ट व्यवस्थित असतो तेव्हा तुमच्याकडे वेळ नसतो देवाची आठवण करायला आणि मंडळीत यायला. Some people only remember God when it's Easter Sunday, Good Friday, Christmas, New Year's. And all these kind of days, that's all. आणि काय लोक फक्त जेव्हा गुड फ्रायडे ईस्टर नाताळ असं जेव्हा सण असतात तेव्हा फक्त ते मंडळीत येतात. You have not learned to be God dependent. आणि तुम्ही देवावर अवलंबून राहायचं शिकले नाही. Listen, you never know what the devil is planning out here. आणि तुम्हाला माहिती नाही शैतान कुठला योजना करत आहे. And you are not prepared. आणि तुम्ही तयारीत नाही. Amen. Now this has got nothing to do with grace. आणि ह्याला कृपा बरोबर काय घेणे देणे नाही. It is not God who has left you, it is you have left God. You have been stopped being dependent on God. You've gone away from God. That is why the devil can attack you. आणि देवाने तुम्हाला सोडले नाही तुम्ही देवापासून दूर गेले आहे म्हणून शैतानाला संधी मिळत आहे तुमच्यावर हमला करायला. The word of God says, he who dwells in the secret place of the Most High. You need to dwell in the secret place of the Most High. You need to dwell in God's presence. That is where you are safe. That is where you are protected. You leave from the dwelling place, you leave from the secret place, you have no protection. आणि तुम्ही परात्पराच्या उंच स्थळी राहिले पाहिजे. जर तुम्ही त्या गुप्त स्थळाला सोडून गेले मग तुम्ही धोक्याखाली असतो. And if you are God dependent here. आणि किती लोक देवावर अवलंबून आहेत. Or you are independent. किंवा तुम्ही स्वावलंबी आहात. Or you are God dependent. तुम्ही देवावर अवलंबून आहात. Amen. You need to be God dependent every time. आणि दर वेळेस तुम्ही देवावर अवलंबून राहिले पाहिजे. Your prayers have been answered. जरी तुमच्या प्रार्थनाचे उत्तर तुम्हाला मिळाले आहे तरी प्रत्येक गोष्टी व्यवस्थित चालू आहे तरीही. Stop fellowship. आणि सहभागिता मध्ये येणे थांबू नका. Don't stop God. आणि देवावर भरोसा करण्याचे थांबू नका. We don't have time. आपल्याकडे वेळ नाही. But I hope the point is clear, right? पण माझी इच्छा आहे की मी मुद्दा स्पष्ट केला आहे. Okay, we'll learn more next week. I have more on this. Lots more. All right, God bless. In Jesus' name. आताच येशूच्या नावात. God never brings sickness. प्रभु कधीच आजार आणत नाही. प्रभु बीमारी ने देता है. Amen. Remember this. लक्षात घ्या. Bring those who जे खाली पडत आहेत त्यांना पटकन वर घेऊन अजूनही प्रार्थना करतायत. जाऊ नका. तुमचं आरोग्य प्रियानो आज तुम्ही घेऊन जाणार आहात. विश्वासाने उभे राहा. पास्टर प्रार्थना करतायत. हालेलुया. Thank you, Jesus. We give you praise. Close your eyes. Roy Bankaran, Deva kade priyano, tumcha laksha lava. Tumcha aat var karan, dhanyavaad dya. Hallelujah. Praise you, Jesus. Praise you. Praise. Bless you, Jesus. Cleanse them clean. Praise you. Wash in the blood of God. Praise in the name of Jesus. And command all influence out. Hallelujah. In Jesus' name. Hallelujah. Break every witchcraft power. Pratyek adicha samarthya me todnare. In the name of Jesus. Prabhu Yeshu cha naam. Every power of witchcraft. Pratyek adicha samarthya. Be broken. Tutle jao dhanyavaad. Keep your right hand. I'm praying for you. Ani paat tumcha uswa athewa pastor prarthna karta hai. Hallelujah. धन्यवाद यीशु. धन्यवाद प्रभु यीशु. हालेलुया. स्तुति करत रहा प्रियानो. धन्यवाद या. धन्यवाद या. हालेलुया. प्रेज यू. प्रेज यू. प्रेज यू. प्रेज यू. हालेलुया. थैंक यू लॉर्ड जीसस. प्रेज यू. थैंक यू जीसस. बोला धन्यवाद. धन्यवाद प्रभु यीशु. बोला धन्यवाद यीशु. थैंक यू लॉर्ड जीसस. हालेलुया. डेमोनिक पावर. गुड नाइट सैतान सामर्थ्य असो. विचक्रांत पावर. गुड डे कणी असो. इन द नेम ऑफ जीसस. यीशु च्या नावात. इट शल बी ब्रोकन. ते तुटते जाईल. Thank you, Lord Jesus. धन्यवाद यीशु. See the power in the name of Jesus. पाहा येशूच्या नावाचं सामर्थ्य. Believe in his name. त्याच्या नावात विश्वास. Thank you, Lord Jesus. धन्यवाद यीशु. Out of a life. Praise you. Praise you. Praise you. Praise you. In Jesus' name. Glorious Lord. Glorious. Namunga. Na chukunga. Yeshu naam ko poocha karunga. Namunga. यीशु नाम को पूजा करूंगा. मेरी जिंदगी में मसीह.
मेरी जिंदगी में मसीह बस तुझे प्रथम स्थान दूंगा हो प्रभु कधीच आजार आणत नाही प्रभु बिमारी सही